Hi friends, once again welcome back in our educational channel that is Precise Electronics. Friends, in this video lecture we are going to study the logic family of digital electronics. Logic family आणि the logic family मधला आपला असं first lecture आहे. Introduction of logic family and the characteristics of logic family. Logic family. What is a logic family? A logic gates म्हणजे आपण जे gates वापरतो त्या gates number of gates which are included in the particular families are known as the logic families. काय म्हटलं आपण लॉजिक गेट्स म्हणजे अ लॉजिक गेट अँड अदर सर्किट्स कॅन बी कन्स्ट्रक्टेड बाय युजिंग अ डिफरंट सर्किट अरेंजमेंट. म्हणजे आपण गेट कन्स्ट्रक्ट करायला आणि आपण पुढचे जे लॉजिक सर्किट स्टडी केलेत ऑल दिस लॉजिक सर्किट्स आर कन्स्ट्रक्टेड बाय युजिंग अ स्पेसिफाईड कॉम्पोनंट्स. काहीतरी आपण वेगळे कॉम्पाउंड्स वापरतो. काय वापरतो आपण तर मोस्टली द ट्रान्झिस्टर्स आर यूज, इन सम केसेस द डायोड्स आर यूज, रजिस्टर्स मे बी ऑल्सो यूज्ड. So all these logic circuits and the digital and the gates are constructed by using a different circuit arrangement. Each arrangement possesses a definite advantage as well as a disadvantage. To improve the properties like a speed, to reduce the effect of noise, to reduce the power consumption, different circuits are developed. म्हणजे फर्स्ट जनरेशन जे आपण वापरलं होतं त्यामध्ये काय वापरलं असेल फर्स्ट जनरेशन ऑफ लॉजिक गेट्स कॅन बी कन्स्ट्रक्टेड बाय युजिंग द वॉल्स व्हॅक्युम ट्यूब्स. त्यानंतर डायोड्स म्हणजे सेमी कंडक्टर्स वापरले गेले, म्हणजे ट्रान्झिस्टर्स वापरले गेले. आणि मग आपण काय केलं अजून त्यात इम्प्रूव्हमेंट करत गेलो, म्हणजे वेगवेगळे कॉम्पाउंड्स वापरून म्हणजे ट्रान्झिस्टर म्हणजे पहिले बीजेटी वापरले, त्यानंतर मॉस्पेट्स आर यूज, त्यानंतर वापरले गेले स्कॉटकी कॉम्पोनंट्स मे बी कॅन बी ऑल्सो यूज. अँड बिकॉज ऑफ दिस त्या सर्किट्समध्ये इम्प्रूव्हमेंट होत गेलं अँड बिकॉज ऑफ दिस इम्प्रूव्हमेंट द साईज, द कॉस्ट अँड द पॉवर कन्झम्पशन decreases, but the speed of operation, the speed of processing get increased. That is a logic family. A logic family is a family which includes the different logic gates and different logic circuits, different digital circuits. The different forms of such circuits are known as the logic family. म्हणजे आपण टीटीएल आपल्याला जी स्टडी करायची ती टीटीएल लॉजिक फॅमिली. टीटीएल आहे, त्यानंतर डायोड ट्रान्झिस्टर लॉजिक आहे, आय आय एल आहे. काय लॉजिक फॅमिलीचे टाइप्स आहेत ते आपल्याला पुढे स्टडी करायचे. लॉजिक फॅमिली, द टाइप्स ऑफ लॉजिक फॅमिली आर मेनली डिवाइड इंटू टू टाइप्स. दोन टाइप्स मध्ये आपण डिवाइड करतो. पहिला टाइप जो आहे इन विच द बायपोलर कॉम्पोनंट्स आर यूज. बायपोलर कॉम्पोनंट्स मीन्स काय वापरले आपण त्यामध्ये रजिस्टर, डायोड्स अँड ट्रान्झिस्टर्स आर यूज. Means a logic circuit which are assembled by using, which are constructed by using the diode, resistor and the transistors are known as a bipolar logic family. Second जी आहे obviously that is unipolar. आता हे bipolar family जी आहे it is further divided into two subtypes. दोन सबटाइप्स त्यातला पहिला आहे it is a saturated and the second that is obviously unsaturated. आता सॅच्युरेटेड मधले आपल्याला टाइप्स बघायचे. त्यातला फर्स्ट टाइप आहे इट इज अ IIL or it is also known as a I square L, that is integrated injection logics. ती जी प्रोसेस जी आहे त्या प्रोसेसचं नाव आहे इंटिग्रेटेड इंजेक्शन लॉजिक्स. सेकंड टाइप ऑफ सॅच्युरेटेड बायपोलर लॉजिक फॅमिली इज DCTL. DCTL मीन्स डायरेक्ट कपल ट्रान्झिस्टर लॉजिक. म्हणजे त्यामुळे डायरेक्ट कपल ट्रान्झिस्टर जे असतात, आपण ट्रान्झिस्टरचे ॲम्प्लिफायर स्टडी केलेत 11th. सिंगल स्टेज, मल्टी स्टेज. इन मल्टी स्टेज ॲम्प्लिफायर if output of one stage is directly connected to the input of second stage, that type of transistors, that type of amplifiers are known as a direct coupled amplifier. मग इथं काय म्हटलं आपण DCTL, it is a direct coupled transistor logic. नेक्स्ट टाइप जी आहे that is known as DTL. DTL stand for diode transistor logics. Means in this type the diodes and transistors, these two components along with the resistors are used. It is known as a DTL, that is a diode transistor logics. पुढची जी फॅमिली जी आहे दॅट इज नोन एज अ HTL. HTL दॅट स्टँड फॉर हाय थ्रेशोल्ड लॉजिक्स. म्हणजे थ्रेशोल्ड हा जो पॅरामीटर जो आहे तो आपण SCR मध्ये यूज करतो. तो जो हाय थ्रेशोल्ड जो असतो म्हणजे त्या लॉजिक फॅमिलीमध्ये थ्रेशोल्ड हाय असतील दॅट इज नोन एज अ हाय थ्रेशोल्ड किंवा दॅट इज नोन एज अ HTL. The next logics which is widely used, that is a TTL, that is known as a transistor logics. So in this logic family the transistor circuits are used, transistor components are used to assemble the circuits. It is known as a TTL family which is widely used.
TTL logic family. These are the subtypes of saturated type bipolar logic family. पुढे आपला सेकंड टाइप जो बघायचा आहे दॅट इज नोन एज अनसॅच्युरेटेड. इन दॅट अनसॅच्युरेटेड देर आर टू टाइप्स. त्यातला फर्स्ट टाइप जो आहे दॅट फर्स्ट टाइप इज नोन एज अ स्कॉटकी TTL. Schottky, it is also TTL, transistor logic, but in this case normal transistor is not used. Instead of that, the Schottky transistor. Schottky, it is the name of the scientist. That scientist ने तो transistor invent केला. That's why this transistor is known as a Schottky transistor. And when the Schottky transistors are used in the to assemble or to construct the logic gates or logic circuit, this family is known as Schottky TTL, Schottky transistor logics. The next type is ECL, that is the emitter coupled logics. Emitter coupled means emitter circuit जे असेल ते आपण जर पुढच्या सर्किटला coupled केलं then it may be known as the emitter coupled logic. So these are the subtypes of bipolar logic families. त्यानंतर युनिपोलर लॉजिक फॅमिली जे आहेत त्याच्यामध्ये 3 सबटाइप्स आहेत. द फर्स्ट सबटाइप इज PMOS. PMOS, P means P channel MOS. MOS stands for metal oxide semiconductor field effect transistor. FET आपण पुढे मार्क करत नाही कारण PMOS म्हटलं मीन्स इट इज FET. So it is a P channel metal oxide semiconductor field effect transistor. Second, obviously it is a N channel MOS. जसं आपण ट्रान्झिस्टर मध्ये PNP ट्रान्झिस्टर and NPN ट्रान्झिस्टर्स. FET मध्ये P channel FET, N channel FET, P channel MOSFET. तसं इथे आपण वापरले P channel metal oxide field effect transistor, N channel metal oxide semiconductor field effect transistor, and the last, these P and N types are connected with each other and that is known as complementary MOS. म्हणजे P आणि N आपण एकत्र कनेक्ट केलेले असतात आणि जो कॉम्पोनंट तयार होतो that component is known as a CMOS, that is complementary metal oxide field effect transistor. So friends, these are the types of logic families. Basically there are two main types, bipolar and second unipolar. Bipolars म्हणजे काय वापरलं आपण, the resistors, diodes and transistors are used. Bipolarचे दोन subtypes बघितले आपण, that is saturated and unsaturated. In case of saturated, the subtypes are I square L, DCTL, HTL, DTL, TTL. While unsaturated subtypes बघितले आपण Schottky TTL and ECL. While the subtypes of unipolar logic families, unipolar components यूज केले आपण याच्यामध्ये. So subtypes of unipolar logic families are PMOS, NMOS and CMOS. So these are the logic families. आता आपल्याला पुढे स्टडी करायचे द कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ लॉजिक फॅमिली. दिस इज ऑल्सो व्हेरी इम्पॉर्टंट पार्ट. एक्झाम मध्ये तुम्हाला मोस्टली 3 किंवा 4 मार्काला क्वेश्चन येतो. एक्सप्लेन द फॉलोइंग कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ लॉजिक सर्किट. फर्स्ट कॅरेक्टरिस्टिक आपल्याला स्टडी करायचं दॅट इज स्पीड ऑफ ऑपरेशन. स्पीड ऑफ ऑपरेशन मीन्स हाऊ फास्ट दिस कॉम्पोनंट, दिस लॉजिक सर्किट इज एबल टू परफॉर्म द ऑपरेशन, दॅट इज नोन एज अ स्पीड ऑफ ऑपरेशन. आणि हा स्पीड ऑफ ऑपरेशन जो आहे इट इज मेजर्ड इन प्रोपॅगेशन डिले. इट इज ऑल्सो नोन एज अ प्रोपॅगेशन डिले टाइम. किती वेळ तुम्हाला, किती सर्किट तुमचा डिले करतो. मीन्स आपण जे काही इनपुट अप्लाय केलं, सपोज इनपुट 1 अप्लाय केलं, आउटपुट तुमचं 1 व्हायला पाहिजे. इफ इनपुट इज 0 आउटपुट इज 1, जे काय ट्रान्झिशन जे असेल ते ट्रान्झिशन व्हायला किती तो डिले करतो, दॅट इज नोन एज अ प्रोपॅगेशन डिले टाइम अँड दॅट इज नथिंग बट द स्पीड ऑफ ऑपरेशन. आता प्रोपॅगेशन डिले टाइम एक्झॅक्टली काय आहे. The delay time is measured between 50% voltage levels of input and output waveforms. 50% input, 50% voltage levels of input and output waveforms means input आपण अप्लाय केले 0. if input is 0 to 1 तो चेंज होते. म्हणजे आपण इनपुट किती केले 0 means 0 volt, 1 means 5 volt. तो 0 to 1 means 0 to 5 volt मध्ये 50% लेवल म्हणजे 2.5 volt म्हणूया आपण. 2.5 volt ला काय झालं, तो त्याची लॉजिक चेंज झाली. म्हणजे 50% व्होल्टेज लेवल्स ऑफ इनपुट अँड आउटपुट. सिमिलरली आउटपुट मध्ये पण तो पण 0 to 1 ला गेला और इट इज गोज फ्रॉम 1 to 0, ती काय चेंज होईल तर त्या 50% व्हॅल्यू चेंजला जो काय वेळ लागेल दॅट इज नोन एज अ प्रोपॅगेशन डिले टाइम. आता हा प्रोपॅगेशन डिले टाइम 2 टाइप्स आहे. कुठले 2 टाइप, द आउटपुट चेंजेस फ्रॉम हाय टू लो और इट इज ऑल्सो चेंजेस फ्रॉम लो टू हाय. So there are 2 types of propagation delay time. First, that is known as a TPHL. T stand for time, P propagation, HL from high to low. So TPHL, it is the time required when the output changes from high to low level. Output goes from high.
आपण म्हटलं याच्यामध्ये टी फॉर टाइम, पी प्रोपॅगेशन, एच हाय आणि एल लो, हाय टू लो. इट अ टाइम रिक्वायर्ड वेन आउटपुट गोज फ्रॉम हाय लेवल टू लो लेवल. बट फ्रेंड्स आपण काय म्हटलं मग अशी 50% व्होल्टेज लेवलला तो ट्रान्झिशन झालं त्याचं, म्हणजे 5 वोल्टला तो 1 असणारच आहे, पण 2.5 वोल्टला काय म्हणणार आपण, इट गोज टू हाय लेवल, म्हणजे 50% लेवल कन्सिडर करतो आपण. फर्स्ट दॅट इज अ TPHL, इट इज अ टाइम रिक्वायर्ड वेन आउटपुट गोज फ्रॉम हाय लेवल टू लो लेवल. Second, obviously, TPLH, time propagation low and high. So it is a time required when output goes from low to high. LH, low to high. So लो लेवल टू हाय लेवल चेंज व्हायला जो काय वेळ लागेल दॅट इज नोन एज अ प्रोपॅगेशन डिले टाइम, TPLH. सो दीज आर द 2 टाइप्स ऑफ प्रोपॅगेशन डिले टाइम्स. आता आपण त्याची वेवफॉर्म स्टडी करूया एक्झॅक्टली काय येते. इनपुट बघतोय आपण. इनपुट व्होल्टेज लो वरून तो हायला गेला, पहिला लोला आहे, तो पुढे 1ला गेला, लो टू 1 अँड देन इट रिटर्न बॅक टू 0, 0 टू 1, 1 टू परत 0 आलं. आउटपुट व्होल्टेज पण आपण कन्सिडर करतोय, इट चेंजेस फ्रॉम 1 टू 0, वरून तो आता खाली आला 1 टू 0, देन इट वन्स अगेन रिटर्न बॅक टू इट्स लो लेवल, ओरिजिनल लेवल. आउटपुट 0 टू इनपुट 0 टू 1 गेलं, 1 टू 0 आलं, आउटपुट 1 टू 0 गेलं, 0 टू 1. हे आपलं ट्रान्झिशन आहे, याप्रमाणे व्होल्टेज चेंज झालं. आता आपण मग काय म्हटलं, 50% ऑफ व्होल्टेज लेवल्स, म्हणजे इनपुट व्होल्टेजच्या 50%, 0 टू 1चा 50%, त्या 50%ला तुमचं ट्रान्झिशन झालं. सिमिलरली आउटपुटचं पण 50%, म्हणजे 1 टू 0 आला तो 50%, 2.5 वोल्ट. आता याच्यातला जो डिले जो झाला चेंज व्हायला, दॅट इज नोन ॲज प्रोपॅगेशन डिले टाइम. आता पहिला जो आहे आउटपुट काय झालं, हाय टू लो ला आलं, सो इट इज TPHL, हाय टू लो. आणि पुढे पुढचा जो सेक्शन जो आहे त्याला म्हणणार आपण TPLH. सो दिस फिगर गिव्स हाऊ वी आर गोइंग टू फाइंड आउट द प्रोपॅगेशन डिले टाइम. प्रोपॅगेशन डिले टाइम एक्झॅक्टली काय आपल्याला फिगर वरती कळतंय. 50% व्होल्टेज लेवल जी आहे त्या 50% व्होल्टेज लेवलला यायला जो काय वेळ लागेल, हाय टू लो अँड लो टू हाय, दॅट इज नोन ॲज प्रोपॅगेशन डिले टाइम. आता हा प्रोपॅगेशन डिले टाइम जो आहे हा कसा मेजर केला आपण. द प्रोपॅगेशन डिले टाइम इज गिवन बाय टोटल टाइम. आपण बघतो आता दॅट इज अ TP propagation time, propagation delay time is given by TPLH plus TPHL, TPHL plus TPLH कसंही लिहा तुम्ही, high to low and low to high, त्याची addition divided by 2. So it is the average of both these voltage levels, both this time. टाइम जो लागतो आपल्याला हाय टू लो व्हायला आणि लो टू हाय व्हायला, त्याचा ॲव्हरेज दॅट इज अ प्रोपॅगेशन डिले टाइम. अँड द प्रोपॅगेशन डिले टाइम इज ऑलवेज मेजर्ड इन नॅनो सेकंड. मीन्स ॲक्च्युअल ट्रान्झिशन जे होतं किंवा प्रोसेसिंग जे होतं तुमच्या इनपुटचं, इट इज व्हेरी फास्ट. विदिन सम नॅनो सेकंड्स द आउटपुट ऑफ लॉजिक गेट चेंजेस फ्रॉम 1 to 0 or 0 to 1. That is our first characteristics, propagation delay time. The second characteristics, that is a figure of merit. Figure of merit. Merit means काय म्हणतो आपण, हाय. आपण म्हणतो ना मेरिट स्टुडंट म्हणजे हाय मार्क्स वाला स्टुडंट. म्हणजे फिगर ऑफ मेरिट काय, तर त्या लॉजिक फॅमिलीचे तो किती चांगला आहे ते आपल्याला काढायचं आहे, त्याची आपण व्हॅल्यू काढतोय. दॅट इज फिगर ऑफ मेरिट. द फिगर ऑफ मेरिट इज डिफाइंड ॲज द प्रॉडक्ट ऑफ प्रोपॅगेशन डिले टाइम अँड पॉवर डिसिपेशन. आता प्रोपॅगेशन डिले टाइम मीन्स काय, दॅट इज अ स्पीड. पुढे पॉवर, किती पॉवर तो कंझ्युम करतोय त्याचा प्रॉडक्ट. द प्रॉडक्ट ऑफ propagation delay time, that is the speed and power, is nothing but the figure of merit. As the speed is expressed in nanosecond, power is expressed in milliwatt. So T into मी आपण काय म्हटलं, टोटल वर्क डन म्हणजे एनर्जी म्हटलं आपण, म्हणजे त्याचं युनिट जे आलं ते युनिट काय आलं, द युनिट ऑफ फिगर ऑफ मेरिट इज पिको ज्यूल्स. बरोबर ना. टाइम नॅनो सेकंद, पॉवर काही आहे, power consumption is very low, it is in range of some milliwatt. So nano into milli, so that is a 10 raised to minus 12 and that is a pico. So the figure of unit is measured in pico joules. पुढे नेक्स्ट पॉइंट जो आपण बघतोय, that is a power dissipation. So power dissipated by that digital circuits, ते आपल्याला बघायचं आहे. जर पॉवर कन्झम्पशन जास्त असेल तर आपल्याला तो IC यूज करता येणार नाही. सो द पॉवर कन्झम्पशन और पॉवर डिसिपिएशन ऑफ दॅट लॉजिक फॅमिलीज मस्ट बी व्हेरी लो, ती आपल्याला लो असली पाहिजे.
काय म्हटलंय आपण, दिस इज द पॉवर डिसिपेशन आयसी विच इज मेजर्ड इन मिलीवॅट्स. मग अशाच वरती म्हटलं आपण फिगर ऑफ मेरिट मध्ये पॉवर कशात मेजर केली आपण, पॉवर इज गिवन इन मिलीवॅट्स. पॉवर मेजर करतो आपण वॅट्स मध्ये, पण द पॉवर ऑफ डिजिटल सर्किट मे बी व्हेरी लो अँड इट इज इन रेंज ऑफ सम मिलीवॅट. It is actually the product of DC voltage supplied and the current drawn by the logic circuit. Power, that is nothing but V into I. आपण किती वोल्ट त्या लॉजिक सर्किटला अप्लाय करतो आणि त्या लॉजिक सर्किट किती करंट त्यातून ड्रॉ करतो, म्हणजे त्याला किती करंट त्यातून तो फ्लो होतोय आउटपुट मधून किंवा इनपुट सर्किट्स मधून, त्याचा प्रॉडक्ट दॅट इज नथिंग बट द पॉवर. सो द पॉवर इज actually it is a product of the voltage supplied and the current drawn by the logic circuits. करंट जो फ्लो होतो तो आपला करंट मिलीमध्ये असणार आहे आणि पॉवर आपण अप्लाय केलेली आहे तुमची वोल्ट्समध्ये, सॉरी व्होल्टेज अप्लाय केलं आपण वोल्ट्समध्ये. आपण मोस्टली फॉर द डिजिटल सर्किट्स वी आर अप्लाइंग द 5 वोल्ट, 5 वोल्ट. तुमचा जर मॉस्फेट वापरला असेल तर तो आपल्याला 24 वोल्ट पण सप्लाय देता येतो, पण आपण नॉर्मल टीटीएल सर्किट जर वापरला असेल आणि दॅट टीटीएल सर्किट इज वाईडली यूज आणि त्याला आपण मोस्टली +5 वोल्ट सप्लाय अप्लाय करतो. 5 वोल्ट सप्लाय आणि करंट तुमचा मिली एम्पियर मध्ये फ्लो झाला, सो वोल्ट into milliampere, that is milliwatt. So power consumption or power dissipation of logic family is in range of some milliwatts. पुढे next parameters, next characteristics जी आहे that is a fan out. Fan out means what? This is a number of similar gate which can be driven by the gate. Same type से gates तो एक particular gate drive करतो, that is a fan out. किती ड्राईव्ह करतो, इफ देर आर मोर नंबर ऑफ ड्राईव्ह या मोर नंबर ऑफ लॉजिक गेट्स तो ड्राईव्ह करत असेल तर ते दॅट इज अ ॲडव्हान्टेज. मी आपल्याला तेच हवं आहे, आपल्याला काय लागणार, एक्सटर्नल हार्डवेअर आपल्याला कमी करता येईल. सो दिस नंबर ऑफ सिमिलर गेट विच कॅन बी ड्रिवन बाय द गेट हाय फॅन आउट इज द ॲडव्हान्टेज ऑफ डिजिटल सर्किट बिकॉज इट रिड्युसेस द नीड ऑफ ॲडिशनल ड्रायव्हर. म्हणजे एक्झाम्पल घेऊ आपण सोपं, 7400, the fan out of 7400 and 7408 is very high. Why? Can 7400 and 7402 can be used to perform the other operations. त्यामुळे 7400 ह्याचं काय म्हणणार आपण, फॅन आउट जास्त आहे. इट रिड्युसेस द नीड ऑफ ॲडिशनल, म्हणजे आपल्याला बाकीचे जे सर्किट जे आहेत, म्हणजे गेट्स जे बाकीचे लागतात अँड ऑर नॉट गरजच नाही, नॅनचंच आपल्याला काय करता येईल, मॉडिफाय करून आपण केलेलं आहे युनिव्हर्सल बिल्डिंग ब्लॉक्समध्ये, त्याप्रमाणे आपल्याला ते सर्किट वापरून हार्डवेअर आपल्याला मिनिमाइज करता येऊ शकतं. Hence, the hardware used are minimized, that is a fan out, and high fan out is the advantage of our logic family. Next, obviously, that is a fan in. Just a fan out, thus a fan out. It is a total number of input which can be supplied to logic circuit. आपण त्या लॉजिक सर्किटला किती इनपुट अप्लाय करतो, आपण स्टडी केलेले गेट जे आहेत, आपण 7400 स्टडी केला, दॅट इज अ कॉड ड्युअल इनपुट नॅन गेट, त्याला 2च इनपुट्स आहेत. जर त्याला जास्त इनपुट्स असेल, म्हणजे आपल्याला गेट्स आपण स्टडी, आपण मल्टिप्लेक्स स्टडी केले, ऑर गेट्स वापरलेत आपण मल्टी इनपुट्स, म्हणजे समजा आपण 2:1 मग स्टडी केला, सो ऑर गेट वापरला, त्याला 2 इनपुट्स आले, 4:1 द ऑर गेट यूज विच हॅज 4 इनपुट, 8:1 ला 8 इनपुट्स. जर 8 इनपुट वाला आपण ऑर गेट वापरला तर त्याला काय झालं, आपण तो आपल्याला 2 इनपुट साठी पण यूज करता येतो, 4 साठी पण करता येतो, 8 साठी पण करता येतो. दॅट मीन्स द टोटल नंबर ऑफ इनपुट्स विच आर कनेक्टेड, इफ देर आर मोर नंबर ऑफ इनपुट्स, दॅट इज ऑल्सो ॲडव्हान्टेज. सो इट इज अ टोटल नंबर ऑफ इनपुट्स प्रोव्हाइडेड फॉर द गेट. त्या पर्टिक्युलर गेटला आपण किती इनपुट प्रोव्हाइड करू शकतो, दॅट इज फॅन इन. तसंच मग आपण फॅन आउट म्हटलं तर किती आपल्याला आउटपुटला कनेक्ट करता येईल, दॅट इज अ फॅन आउट. आउटपुट टर्मिनल एकच असणार आहे, पण एक किंवा दोन कसे असतात, तर एक इन्व्हर्टेड आणि एक तुमचा म्हणजे कॉम्प्लिमेंटेड आणि एक तुमचं रेग्युलर आउटपुट, ते आपलं किती कनेक्ट करता येईल, दॅट इज अ फॅन आउट. आणि आपण किती इनपुट अप्लाय करू, दॅट इज फॅन इन. सो फॅन आउट अँड फॅन इन ऑल्सो वन ऑफ द मेन कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ लॉजिक फॅमिलीज. पुढचा पॉईंट आहे नॉइज मार्जिन. नॉइज मीन्स फ्रेंड, इट इज अ अनवॉन्टेड इलेक्ट्रिक सिग्नल. नॉइज मार्जिन मीन्स काय, तर आपण म्हणतो ना आपल्या पेपरमध्ये आपण मार्जिन ठेवतो, स्पेस ठेवतो, जागा ठेवलेली असते, ती मार्जिन. सो नॉइज मार्जिन, इनपुट व्होल्टेज आपण अप्लाय केलं की काय होणार आहे, अनवॉन्टेड इलेक्ट्रिक सिग्नल, तो कुठला, दॅट इज अ मॅग्नेटिक अँड इलेक्ट्रिक फील्ड प्रोड्युसेस अनवॉन्टेड व्होल्टेज इज नोन एज अ नॉइज. अनवॉन्टेड इलेक्ट्रिक सिग्नल आपण इनपुट अप्लाय केलंय, हाय अँड लो लॉजिक 0 and 5 वोल्ट, आपण त्याच्यामध्ये काही चेंज करत नाही, बट इफ अनवॉन्टेड इलेक्ट्रिक सिग्नल इंटरफिअर्स विथ द इनपुट सिग्नल, the range of the input signals get disturbed.
ती डिस्टॉर्टेड होते, डिस्टर्ब होते, चेंज होते. मग काय असायला पाहिजे, तर तुमच्या त्या लॉजिक फॅमिलीमध्ये एक मार्जिन असलं पाहिजे की तो काय करेल, ते जो चेंज ते जे इनपुट अप्लाय केलं गेलं त्याला तो काय करेल, त्याला तो डिसरिगार्ड करेल, टॉलरेट करेल. त्याची तेवढी इम्युनिटी असली पाहिजे. इम्युनिटी काय म्हटलं आपण, तर तेवढा काय करेल, तो तेवढा सिग्नल तो रिमूव्ह करेल, म्हणजे कन्सिडर करणार नाही. आता हे जे नॉईज जे आहेत, नॉईजचे टाइप्स किती आहेत, आपण मागे पण स्टडी केलेत, कम्युनिकेशन मध्ये पण आपलं झालंय. देर आर 2 टाइप्स ऑफ नॉईज. कुठले कुठले 2 टाइप्स आहेत. एक आहे इन्व्हायरमेंटल नॉईज, मीन्स अ नॉईज विच इज जनरेटेड बाय इन्व्हायरमेंट, म्हणजे नॅचरल नॉईज. एक्झाम्पल, रेडिएशन ऑफ डिस्टंट स्टार्स, प्लॅनेट्स, थंडरिंग, वीज चमकते, वीज चमकल्यानंतर ती लाईट जी असते, इलेक्ट्रिसिटी जनरेट होते त्याच्यामध्ये, आणि त्यामुळे काय होतं, आपला जर रेडिओ असेल तो रेडिओ खरखरतो. टी व्हीमध्ये पण आपल्याला डिस्टर्बन्स येतो, डिजिटलमध्ये येत नाही, म्हणजे सॅटेलाईट कम्युनिकेशनमध्ये होत नाही. पण आपण जर अॅनालॉग कम्युनिकेशन वापरत असू ट्रान्समिशनला, तर तो सिग्नल तुमचा काय होतो, तो डिस्टर्ब होतो, खरखर येते ऐकायला. म्हणजे दॅट इज नोन एज अ इन्व्हायरमेंटल नॉईज. सेकंड नॉईज दॅट इज नोन एज अ मॅनमेड नॉईज. मॅनमेड नॉईज म्हणजे काय म्हटलं आपण, तर आपण जेव्हा ऑटोमोबाईलला इग्निशन करतो, मग गाडीला आपण स्टार्टर देतो, कुठले 2 व्हीलर असेल 4 व्हीलर असेल, तेव्हा गाडीमध्ये कॉईल वापरलेली असते. त्या कॉईलमधून काय होतं, इलेक्ट्रोमॅग्नेटिक रेडिएशन होतं. आणि तुमच्या घराजवळ जर गाडी असेल आणि ती ऑन केली, इग्निशन दिलं तिला, तर कदाचित तुमचा रेडिओ खरखरू शकतो. दुसरं एक्झाम्पल, तुमचं मिक्सर ऑन केला, फॅन ऑन केला, म्हणजे ज्या ठिकाणी आपण मोटर्स यूज केलेले आहेत, वाइंडिंग्स आहेत, इलेक्ट्रोमॅग्नेटिक फील्ड यूज केलेली असेल, इन ऑल दॅट केसेस वेन वी आर गोइंग टू स्टार्ट दॅट अप्लायन्सेस, द इलेक्ट्रोमॅग्नेटिक फील्ड इज जनरेटेड, अँड ड्यू टू दॅट इलेक्ट्रोमॅग्नेटिक फील्ड द अनवॉन्टेड इलेक्ट्रिक सिग्नल जनरेटेड, दॅट इज नोन ॲज नॉईज. आता नॉईजमुळे काय झालं, ड्यू टू नॉईज द व्होल्टेज ॲट इनपुट ड्रॉप्स बिलो द हाय लेवल इनपुट व्होल्टेज. तुमचं जे इनपुट व्होल्टेज आहे त्याच्यात तो ड्रॉप होऊ शकतो, ऑर रायजेस अबो लो लेवल इनपुट व्होल्टेज, म्हणजे तुमची जी काय व्होल्टेज लेवल आहे ती तुमची काय झाली, तर इट विल गेट डिस्टर्ब ड्यू टू दिस अनवॉन्टेड इलेक्ट्रिक सिग्नल, अनवॉन्टेड नॉईज. Due to which circuit produces undesirable operation, hence the circuit must have ability to tolerate the noise signal. म्हणजे त्या सर्किटची ती ॲबिलिटी पाहिजे की त्या सिग्नलला, नॉईजला तो काय करेल, टॉलरेट करेल, रिमूव्ह करेल. अँड दिस इज नोन ॲज नॉईज इम्युनिटी. इम्युनिटी इज अ व्हेरी फाईन वर्ड, व्हेरी गुड वर्ड. म्हणजे आता आपण म्हणतो आपली इम्युनिटी पॉवर बिकॉज ऑफ कोरोना, इम्युनिटी पॉवर आपली वाढली पाहिजे, वाढतो, त्यासाठी आपण वॅक्सिनेशन केले. मग तसं तुमचं आपण काय करतो, त्या कोरोना व्हायरसला आपण टॉलरेट करतो, आपण आपल्या शरीरातल्या ज्या वाईट सेल्स आहेत त्या फाईट करतात. तसं तुमचा ह्या लॉजिक फॅमिलीने काय केलं पाहिजे, तो जो नॉईज जो येईल त्या नॉईजला त्यांनी टॉलरेट केलं पाहिजे, डिसरिगार्ड केलं पाहिजे. त्यासाठी दॅट सर्किट मस्ट हॅव नॉईज इम्युनिटी. अ क्वांटिटेटिव्ह मेजर ऑफ दिस इज नोन ॲज नॉईज मार्जिन. मी ती मार्जिन मिळाली किती आपल्याला सिग्नल तो डिसरिगार्ड करता येईल, दॅट इज नॉईज मार्जिन. नेक्स्ट पॅरामीटर जो आपण बघतोय दॅट इज ऑपरेटिंग टेम्परेचर, दॅट इज ऑल्सो व्हेरी इम्पॉर्टंट. आता ऑपरेटिंग टेम्परेचर जो आहे इट विल डिपेंड्स अपॉन द टाईप ऑफ आय सी यूज्ड. आता ऑपरेटिंग टेम्परेचरची एक रेंज आहे. आता ती रेंज काय म्हटलं आपण, आपण जे आय सीज वापरतो, लॉजिक फॅमिली वापरतो, त्याच्यामध्ये मेन 2 टाईपच्या फॅमिलीज असतात. एक असते सी आणि एक असते एम. सी फॉर द कमर्शियल पर्पज, म्हणजे आपण जी वापरतो आपल्या डेली लाईफमध्ये, आपल्या अप्लायन्सेसमध्ये, दॅट इज नोन एज अ कमर्शियल फॅमिलीज. आणि त्या कमर्शियल फॅमिलीचं टेम्परेचर रेंज जी आहे ती रेंज आहे 0 डिग्री सेंटीग्रेड टू 70 डिग्री सेंटीग्रेड. 70 म्हणजे खूप हाय झालं, कारण साधारणपणे रूम टेम्परेचर जे असतं हे साधारणपणे 45-50, मॅक्झिमम 50. इन सम कंट्रीज ते 50 to 54 पर्यंत जातं, पण मोस्टली आपण इन अँड ॲव्हरेज ती व्हॅल्यू जी आहे ती 40 डिग्री घेऊ शकतो. आणि आपली जी रेंज जी आहे दॅट इज 0 डिग्री टू 70 डिग्री सेंटीग्रेड आहे. while the temperature range of IC used in military applications, म्हणजे मिलिटरीसाठी जे आपण सर्किट डिझाईन करतो, इन्स्ट्रुमेंट डिझाईन करतो, त्याची ऑपरेटिंग रेंज आहे -55 डिग्री सेंटीग्रेड टू 170 डिग्री सेंटीग्रेड. आता -55 का, तर बिलो 0 डिग्री, म्हणजे आपण एक्झाम्पल घेतलं, आपलं एखादं मिलिटरी इन्स्ट्रुमेंट आहे, आपण कुठे वापरतोय, सियाचीन बॉर्डरला वापरतोय, टेम्परेचर किती आहे, बिलो 0 डिग्री, ऑलवेज 0 डिग्रीच्या खाली असतं टेम्परेचर. मग त्या ठिकाणी आपलं रेग्युलर तुमचं इन्स्ट्रुमेंट जे असेल त्यामध्ये आपण कमर्शियल आय सी वापरला, तो वर्क करणार नाही प्रॉपर, इट विल नॉट प्रॉपरली वर्क होईल, प्रॉपरली नाही होणार. सो देअर मे बी द एरर इन द रिडिंग्स. ते एरर जर आले तर आपलं काय म्हणणार, आपल्याला मेजरमेंट प्रॉपरली करता येणार नाही. वी आर नॉट एबल टू मेजर दॅट पॅरामीटर प्रॉपरली. म्हणून काय केलं, इन दॅट केस, इन द मिलिटरी ॲप्लिकेशन्स ऑर इन अ स्पेस ॲप्लिकेशन्स, द कॉम्पोनंट यूज आर नोन ॲज मिलिटरी
components, and the temperature range of that component is between -55 degrees centigrade to 170 degrees centigrade. That is the operating temperature of the two different types of ICs. पुढे नेक्स्ट आपण बघतोय करंट अँड व्होल्टेज पॅरामीटर. दिस ऑल्सो व्हेरी इम्पॉर्टंट पॅरामीटर. आपल्याला एक 5-6 पॅरामीटर स्टडी करायचे. करंट अँड व्होल्टेज. काय आहेत करंट अँड व्होल्टेज पॅरामीटर्स? The first current and voltage parameter is a high level input voltage V suffix IH. High level म्हणजे आपण 0 आणि 1. 0 volt that is a 0 level and 5 volt that is a 1 level. So high level voltage, high level input voltage काय म्हटलं आपण? It is a minimum voltage that is recognized as a high. Minimum voltage level 0 that is a 0 volt. 0 volt that is a 0. 5 volt that is a 1. म्हणजे 5 वोल्ट हा 1च असणार. पण 0 to 5 मध्ये मिनिमम किती वोल्ट आपण अप्लाय करू शकतो त्या लॉजिक फॅमिलीला दॅट कॅन बी रेकग्नाइज्ड ॲज 1. मग असे म्हटलं आपण 50% प्रोपॅगेशन डिले मध्ये 0 to 5 मध्ये 2.5 च्या वर गेला की काय झाला तो 1 झाला. म्हणजे 2.5 काय झालं? इट इज अ मिनिमम व्होल्टेज. 5 इट इज अ मॅक्सिमम व्होल्टेज. सो इट इज मिनिमम व्होल्टेज दॅट कॅन बी रेकग्नाइज्ड बाय दॅट लॉजिक फॅमिली लॉजिक सर्किट ॲज हाय लॉजिक. That is high level input voltage. Next, low level input voltage. आता low level काय येणार? It is a maximum input voltage that can be recognized by that logic family as a low logic. मगाचंच example 0 volt that is a low logic. 2.5 above 2.5 volt it is a high logic. So 2.5 volt is a minimum voltage that is recognized as a high. Below 2.5 volt to 0 volt that range is considered as a low logic, low level logic. 2.5 च्या खाली 2.4 वोल्ट काय असेल? इट मे बी ऑल्सो 0 वोल्ट. 0 वोल्ट इज अ 0 लॉजिक्स बट 2.4 कॅन बी ऑल्सो कन्सिडर्ड ॲज लो लॉजिक्स. मग 2.4 वोल्ट काय आहे? इट इज अ मॅक्झिमम व्होल्टेज आहे. म्हणजे त्या रेंज मधलं मॅक्झिमम व्होल्टेज. सो 2.4 इट इज अ मॅक्झिमम इनपुट व्होल्टेज दॅट कॅन बी रेकग्नाइज्ड बाय द लॉजिक फॅमिली ॲज अ लो लेवल. हाय लेवल बघताना आपल्याला लो व्होल्टेज बघायचं आणि लो लेवल बघताना आपल्याला त्या रेंज मधला हायेस्ट व्होल्टेज बघायचं आहे किंवा हायेस्ट करंट बघायचं आहे त्या रेंज मध्ये जो असेल तो. दॅट इज अ हाय लेवल इनपुट व्होल्टेज. नेक्स्ट पॉइंट दॅट इज अ हाय लेवल आउटपुट व्होल्टेज. सेम इट इज मिनिमम व्होल्टेज दॅट कॅन बी अवेलेबल ॲट द आउटपुट टर्मिनल विच इज कन्सिडर्ड ॲज अ हाय लेवल. मगाचंच ना 2.5 अँड 5. 2.5 च्या वरती गेला की तो हाय झाला. पण 2.5 काय झाला? त्या रेंज मधलं लोवेस्ट व्होल्टेज आहे. सो इट इज अ मिनिमम व्होल्टेज और इट इज अ लोवेस्ट व्होल्टेज अवेलेबल ॲट आउटपुट टर्मिनल वेन लॉजिक इज हाय. दॅट इज VOH, V suffix OH. Next, low level output voltage. So it is a maximum voltage that can be available at the output terminal when logic is low. लो लॉजिक असताना मॅक्झिमम व्होल्टेज जी येईल त्याला म्हटलं आपण लो लेवल आउटपुट व्होल्टेज. पुढे नेक्स्ट नाउ करंट. व्होल्टेज अँड करंट पॅरामीटर. फर्स्ट हाय लेवल इनपुट करंट. इट इज अ मिनिमम करंट. हायला मिनिमम, लोला मॅक्झिमम. हा पॉइंट क्लिअर लक्षात ठेवा. इट इज अ मिनिमम करंट सप्लाइड बाय द ड्रायव्हिंग सोर्स करस्पॉन्डिंग टू हाय इनपुट. आपण इनपुट अप्लाय करतोय, सोर्स त्याला अप्लाय करतोय. मग तुमच्या ड्रायव्हिंग सोर्सने जो मिनिमम करंट अप्लाय केला जो त्या लॉजिक फॅमिली काय करते? हाय कन्सिडर करते, हाय म्हणून रेकग्नाइज करते. दॅट इज नोन ॲज अ हाय लेवल इनपुट करंट. आय सफिक्स IH. सिमिलरली I suffix IL. It is a maximum current supplied by the driving source which is recognized or which is considered as a low level by that logic family. So it is maximum current. I suffix IL. पुढे so these are the voltage and current characteristics. पुढे आपण बघतोय पॉवर सप्लाय रिक्वायरमेंट्स. मग त्या लॉजिक फॅमिलीला आपण किती सप्लाय अप्लाय करतोय? दॅट इज अ पॉवर सप्लाय रिक्वायरमेंट. इन TTL फॅमिली, TTL लॉजिक सर्किट, ट्रान्झिस्टर लॉजिक सर्किट्स मध्ये काय केलं आपण? 5 वोल्ट DC सप्लाय, 5 वोल्ट कॉन्स्टंट DC सप्लाय +5 का? पॉझिटिव्ह लॉजिक मध्ये +5, निगेटिव्ह लॉजिक असेल तर ऑब्विसली -5. ते पण आपण स्टडी केलंय फर्स्ट चॅप्टर्स मध्ये. तर 5 वोल्ट जो आहे तो कॉन्स्टंट +5 वोल्ट DC रेग्युलेटेड पॉवर सप्लाय इज कनेक्टेड टू दिस सर्किट. ते जर आपण मॉसफेट वापरला असेल तर तुम्हाला व्होल्टेज 24 वोल्ट पर्यंत तुम्ही त्याला अप्लाय करू शकता. बट इन केस ऑफ TTL सर्किट, नॉर्मल TTL असेल तर तुम्ही जास्त व्होल्टेज अप्लाय केलं तर सर्किट काय तुमचं इट मे गेट डॅमेज. सो
plus 5 volt constant DC, constant म्हणजेच regulated, so it is a constant DC regulated power supply is used. Next point, that is the breadth of series. Breadth of series म्हणजे काय? The type of different logic functions are available in the particular series. Type of different logic functions म्हणजे आता आपण 7-4 सिरीज घेतली, आपण सगळे आयसी वापरले ते 7-4, 7400, 7402, 0408, 3286, 90 एक्सेट्रा एक्सेट्रा. त्या सगळ्यामध्ये 74 इज अ कॉमन. सो 74 इज अ सिरीज, 74 सिरीज, 74 डबल क्रॉस. आणि 74 मधले पुढचा जो डबल क्रॉस आहे दॅट इज ऍक्च्युअली अ नंबर 7400, 02, 04 एक्सेट्रा. So as per that number, we are going to perform the different operations. For example, 7400 असेल, so it is a quad dual input NAND gate. 7402, it is a quad dual input TTL. Exactly. It is a पहिलाच होता 7400, it is a quad dual input TTL NAND gate. Second quad dual input TTL NOR gate. 7404 असेल तर it is a hex inverter TTL. TTL hex inverter. Hex म्हणजे 6 inverter complement. 7408 कॉड ड्युअल इनपुट TTL अँड गेट एक्सेट्रा. मग याच्यामध्ये काय झालं तर ती 74 सिरीज जी आहे दॅट कॅन बी यूज टू परफॉर्म अ व्हेरियस लॉजिक ऑपरेशन, लॉजिक फंक्शन्स, अँड ऑर नॅन नॉर, त्यानंतर आपण म्हटलं एक्स ऑर, मल्टिप्लेक्सर, डीमल्टिप्लेक्सर, एनकोडर, डिकोडर, काउंटर एक्सेट्रा, फ्लिप फ्लॉप्स एक्सेट्रा एक्सेट्रा. सो दिस इज द डिफरंट टाइप्स ऑफ लॉजिक फंक्शन्स परफॉर्म बाय that logic family, that is 74, that is a TTL family. पुढे नेक्स्ट पॉइंट जो आहे दॅट इज पॉप्युलरिटी ऑफ सिरीज. आता याचा ऍडव्हान्टेज काय? इफ एनी सिरीज बिकम पॉप्युलर द लार्ज नंबर ऑफ आयसीज आर मॅन्युफॅक्चर. कुठलीही गोष्ट जेव्हा जास्त पॉप्युलर होते तेव्हा काय होतं, त्याचं प्रोडक्शन वाढतं. अँड वेन द प्रोडक्शन इन्क्रीजेस ऑब्विसली द कॉस्ट ऑफ दॅट इन्स्ट्रुमेंट, कॉस्ट ऑफ दॅट जी काय वस्तू असेल त्या वस्तूची कॉस्ट काय म्हटलं आपण, द कॉस्ट ऑफ दॅट पर्टिक्युलर एलिमेंट डिक्रीजेस. That is an advantage of popularity of series. And as the TTL family is very popular, the cost of TTL circuit, TTL ICs, compared to other logic family is very low. So this is the popularity of series. So friend, these are the characteristics of लॉजिक फॅमिली. म्हणजे या लेक्चरमध्ये आपण टाईप स्टडी केले आणि 11 त्याच्या आपण काय केल्यात, कॅरेक्टरिस्टिक स्टडी केल्यात. सो फ्रेंड्स, थँक्स फॉर वॉचिंग दिस व्हिडिओ लेक्चर. बाय, टेक केअर. ठीक आहे, अजून आपल्याला 2-3 बघायचे. सॉरी, वायर लॉजिक कॅपेबिलिटी आपल्या 14 पॉईंट्स बघायचे. पुढे वायर लॉजिक कॅपेबिलिटी काय म्हटले, द आउटपुट कॅन बी कनेक्टेड टुगेदर टू परफॉर्म ॲडिशनल लॉजिक ऑपरेशन विदाउट एनी एक्स्ट्रा हार्डवेअर. वायर लॉजिक कॅपेबिलिटी काय म्हटलं, द आउटपुट कॅन बी कनेक्टेड टुगेदर, म्हणजे आपण ते आउटपुट एकत्र जोडतोय, त्यामुळे त्याला काय करतो आपण, एक्सटर्नल हार्डवेअर जे लागेल ते आपलं कमी झालं, कारण एकच आउटपुट आपण सगळीकडे कनेक्ट केलं. त्यामुळे लागणारे हार्डवेअर, एक्स्ट्रा कॉम्पोनंट, एक्स्ट्रा ड्रायव्हर, द मोर नंबर ऑफ ड्रायव्हर्स कॅनॉट बी यूज. द सेम सर्किट, द सेम आयसी, द आउटपुट द सेम आयसी ड्राइव्स द अदर सर्किट्स, म्हणून त्याला म्हटलं आपण वायर लॉजिक कॅपेबिलिटी. पुढे थर्ड, अवेलेबिलिटी ऑफ कॉम्प्लिमेंट आउटपुट. अवेलेबिलिटी ऑफ कॉम्प्लिमेंट आउटपुट म्हणजे काय, आपण फ्लिपफ्लॉप स्टडी केलेत, त्या फ्लिपफ्लॉपमध्ये आपण काय म्हटलेलं, फ्लिपफ्लॉप हॅज 2 आउटपुट्स, Q and Q bar, that is a Q complement. Q, that is output, and Q bar or Q complement, it is it is a complement of output. त्याचा ऍडव्हान्टेज काय झाला, ॲज वी आर गेटिंग 2 आउटपुट्स, ओरिजिनल आउटपुट अँड द कॉम्प्लिमेंट, द एक्स्ट्रा इन्व्हर्टर, एक्स्ट्रा नॉट गेट इज नॉट रिक्वायर्ड. आपल्या इन्व्हर्जनची गरजच नाही. तोच लॉजिक सर्किट, दॅट सेम लॉजिक सर्किट डिलिव्हर्स द आउटपुट अँड द कॉम्प्लिमेंट ऑफ आउटपुट. सो इट इलिमिनेट्स द नीड ऑफ एक्स्ट्रा इन्व्हर्टर. एक्स्ट्रा इन्व्हर्टरची आपल्याला गरज नाही. अँड फ्रेंड, नाउ द लास्ट पॉईंट, द टाइप्स ऑफ आउटपुट. इट इज द लास्ट पॉईंट. याच्यानंतर आपला हा चॅप्टर संपतो, हे लेक्चर संपतो आपलं. द टाइप्स ऑफ आउटपुट काय काय आहेत, तर आपण जी फॅमिली वापरतो त्याच्यामध्ये आउटपुट्स आहेत. पहिला आहे पॅसिव्ह पुल अप रजिस्टर, ऍक्टिव्ह पुल डाऊन, ओपन कलेक्टर अँड द ट्रायस्टेट्स. दीज आर द different output logics, different types of output circuits are used in that logic family. काय काय म्हटलं आपण, पॅसिव्ह पुलअप. पॅसिव्ह पुलअप मध्ये काय केलेलं असतं, तिथे टोटेम पुल नावाचं मोड असतं आउटपुटमध्ये. टोटेम पुल म्हणजे आपण 2 ट्रान्झिस्टर कनेक्ट करतो आउटपुटमध्ये. इन पॅसिव्ह पुलअप वरचा ट्रान्झिस्टर जो असतो टोटेम पुल मधला अप्पर ट्रान्झिस्टर, that is not used. Instead of that only the resistor is used, and resistor is a passive component, त्याला म्हटलं आपण पॅसिव्ह पुल अप.
पुढे नेक्स्ट ऍक्टिव्ह पुल डाऊन इन विच द टू ट्रान्झिस्टर्स आर यूज. वरती आहे Q1, खाली आहे Q2 टोटेम पोल मध्ये, म्हणून त्याला म्हटलं आपण ऍक्टिव्ह पुल डाऊन, दॅट इज अ टोटेम पोल. नेक्स्ट ओपन कलेक्टर इन विच वरचं सर्किट ज्याचे जोडलेलंच नसतं, डायरेक्ट आपण कलेक्टर आउटपुटला जोडलेलं असतं, म्हणजे त्यात ओनली वन ट्रान्झिस्टर यूज. अँड द लास्ट दॅट इज अ ट्राय स्टेट. म्हणजे आता आपण दोन स्टेट आउटपुट बघतो, 0 and 1 or 1 and 0, but in this case there is one more output state and that state is known as a high impedance state. काय असते आपल्याला पुढे स्टडी करायची आहे. सो फ्रेंड्स, that is logic family, introduction of logic family and the characteristics of logic family. So friends, thanks for watching this video lecture. Bye, take care, see you again in our next lecture in which we are going to start a different logic circuits. मैं आपल्याला पहिला स्टडी करायचा आहे TTL नॉट गेट, TTL NAND gate, TTL NOR gate and TTL NOT gate. These are the three next lecture: TTL NAND, TTL NOR and TTL NOT. So friends, once again, thanks for watching this video lecture. Bye, take care, see you again.